कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. राष्ट्रपती पदाचे उमेदवार मुंबईत दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर पदाधिकारी यांनी मुर्मू यांचं मुंबई एअरपोर्टवर स्वागत केलंय. कोकणशाहीच्या स्क्रीनवर तुम्ही कोकणशाहीच्या स्क्रीनवरती ही दृश्य आपण पाहतोय. राष्ट्रपती पदाच्या उमेदवार मुंबईत दाखल झाल्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर पदाधिकारी यांनी मुर्मू यांचं मुंबई एअरपोर्टवरती स्वागत केलंय. कोकणशाहीच्या स्क्रीनवरती ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण पाहू शकतोय. मुंबईच्या थे लीला हॉटेलमध्ये त्या दाखल झाल्यात. आदिवासी वस्त्र या ठिकाणी परिधान करून त्यांचं स्वागत करण्यात आलंय. आपण पाहतोय या ठिकाणी राष्ट्रपती पदाच्या उमेदवार द्रौपदी मुर्मू यांचं स्वागत हे मुंबईमध्ये करण्यात आलंय. एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवरती पाहतो. युरो न्यूज कोकणशाही मुंबई. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.